नमस्कार मैत्रिणींनो, हेमा डिशेसमध्ये तुमचं स्वागत। आज आपण करतोय गावाकडील काळ्या वाटणाचं झणझणीत असं तरीवालं मटण आणि त्या मटणासोबतच खाण्यासाठी लागणारे आपले मटण आणि वडे। आपण आता पहिल्यांदा करतोय मटण। चला तर मग मटणासाठी लागणारे साहित्य बघू। आपल्याला अगदी भरपूर साहित्य पाहिजे असं काही नाही, कमी साहित्यात मस्त असं झणझणीत आणि तरीवालं छान वेगळ्या पद्धतीचं मटण दाखवते। हे आहे आपलं अर्धा किलोचं मटण। हे गोडं तेल, थोडं जिरं, 2-3 दालचिनीच्या काड्या, मीठ, लाल तिखट, हळद, हा आहे मटण मसाला आणि हा चिरलेला कांदा। आणि हे वाटणाचं साहित्य आहे। हे सुकं खोबरं आहे, कोथिंबीर, लसूण आणि 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा। हे सुकं खोबरं आपण गॅसवर धरून डायरेक्ट भाजून घेतलेलं आहे। शक्यतो आपण काय करतो, सुकं खोबरं किसून ते तेल टाकून परतून घेतो, पण ही पद्धत आपली वेगळी आहे म्हणून आपण गॅसवर भाजून घेतलेलं आहे। आणि कांदा आपण वाटणामध्ये घेतलेला नाही आहे, आपण फक्त फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे। चला तर मग आपण सुरुवात करूया। हे बघा, हे मटण आहे, हे आपली पद्धत थोडीशी वेगळी आहे। हे मटण आपण भांड्यामध्ये एका काढून घेतलं आहे, धुवून घेतलेलं आहे स्वच्छ चिरून। त्यानंतर आपण त्यावर टाकतो आहे हळद, लाल तिखट, आपल्याला जसं लाल तिखट पाहिजे असेल त्या प्रमाणात आपण टाकू शकतो। त्यानंतर त्यावर आपण टाकतो आहे थोडा किंचित मटण मसाला आणि मग त्या मटणावरच टाकणार आहोत आपण मीठ। हे सगळं आपण मटणावर मीठ, मसाला, हळद चोळून घेतल्यामुळे त्या मटणाला छान मुरतं ते। हे बघा, सगळं आपण मस्तपैकी ह्याला चोळून ठेवलेलं आहे। आता आपण गॅसवर पातेलं ठेवूया। हे थोडंसं 15 ते 20 मिनटं आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत। त्यानंतर आपण तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊया। हे बघा, आपण गॅस लावून गॅसवर पातेलं ठेवले। आपण मटण कुकरमध्ये नाही टाकणार, पातेल्यात पण छान 15 ते 20 मिनटात मटण शिजवण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते। पातेलं आपण तापण ठेवलेलं आहे। हे मटण चिरून त्याला आपण धुवून स्वच्छ हळद, मीठ, मसाला लावून मॅरिनेट केलेलं आहे। 15 ते 20 मिनटं आपण ठेवले आहे। आता आपण तेल टाकतो आहे तरी येण्यासाठी। आता आज आपल्याला तेलाची जरा जास्त आवश्यकता आहे। 3 पळी तेल आपण ऑलरेडी टाकलेलं आहे। आता आपण आणखी 1 पळी तेल टाकणार आहोत। 4 पळ्या तेल टाकलेलं आहे। तेल आपलं तापलं छान की आपण त्यामध्ये टाकणार आहोत ह्या दालचिनीच्या काड्या। अख्ख्या गरम मसाल्यांमध्ये फक्त आपण दालचिनीच्या काड्या वापरलेल्या आहेत, बाकी त्याच्या व्यतिरिक्त दुसरा मसाला काहीच वापरलेला नाही आहे। हे बघा, 2 ते 3 ह्या दालचिनीच्या काड्या आपण टाकलेल्या आहेत। त्या तेलामध्ये चांगल्या मस्त फुगून आल्या की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हा कांदा। कांदा आपण जरा जास्तच घेतलेला आहे। फोडणीला आपण सहसा कांदा घेत नाही एवढा, पण आज आपण जास्त घेतला आहे, वाटणात कांदा घेतलेला नाही। हा कांदा आपण मस्त तेलामध्ये पूर्ण परतून घेणार आहोत। कांदा कच्चा अजिबात ठेवू नये, एकदम छान असा लालसर मऊ चांगला कांदा झाल्यानंतर मग आपण त्याच्यावर थोडं मीठ टाकणार आहोत। आपण मसाला, हळद, मसाल्याचे पदार्थ सगळे मटणाला चोळून घेतलेले आहेत। हे बघा, आणि हा कांदा परतताना आपण मीठ टाकल्यामुळे थोडं मीठ टाकणार आहोत आपण। मटणावर पण मीठ टाकलेलं आहे, पण कांद्यावर मीठ टाकल्यामुळे कांदा पटकन मऊ पडतो आणि चांगला परतलाही जातो, म्हणून आपण ह्या कांद्यावरच थोडंसं मीठ टाकणार आहोत। आपण दालचिनी पण टाकलेली आहे, दालचिनीमुळे भाजीला छान सुगंध येतो। बाकी आपण काहीच गरम मसाले वापरलेले नाही। आणि आपण जे हे आता वाटण देखील करणार आहोत, ते वाटण छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भरभरीत अशी पूड करून घेणार आहोत। त्यामध्ये पाणी नाही टाकायचं आणि वाटण आपण लगेच नाही टाकणार, हे पण लक्षात घ्या। ही खरोखर वेगळी पद्धत आहे, झटपट पण होणारी आहे आणि छान थोडीशी चवीला पण मस्त वेगळी लागते। शक्यतो आपण काय करतो, स्वयंपाक करताना साहित्य तेच असतं, फक्त ते साहित्य टाकण्याची जी पद्धत आहे, आधी कोण मसाला टाकतं किंवा हळद टाकतं, प्रत्येकाच्या पद्धतीनुसार त्या पदार्थाची चव बदलत असते। हा कांदा आपण छान परतून घेणार आहोत।
हे बघा आपला कांदा चांगला परतून होतो आहे. कच्च्या कांद्यावर आपण टाकणार नाही आहे. कांदा चांगला लालसर मऊ होईपर्यंत आपण परतणार आहोत आणि हा परतेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. हे कोरडं वाटण करण्याची पण एक पद्धत असते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे खोबरं आपण चिरून घेतलेलं आहे, नुसतं भाजलेलं खोबरं. त्याच खोबऱ्यामध्ये आपण हे थोडंसं जिरं घेतलं आहे. अगदी कमी घ्यायचं जिरं जास्त नाही घ्यायचं, पण घ्यायचं. त्या जिऱ्यामुळे काय होतं, भाजीला मस्त सुगंध येतो. आता पहिले आपण हे सुकं खोबरं आणि जिरं ह्याचीच नुसती भरड करून घेणार आहोत. त्यानंतर मग आलं, लसूण आणि सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आपला कांदा छान परतून मऊ झालेला आहे, त्याचा रंगही बदलला आहे. आपण आणखी थोडंसं हे बघा किंचित मीठ घेतले कांद्याच्या प्रमाणात आणि ते त्याच्यावर टाकलेलं आहे. त्यावर आता त्या कांद्यावर लाल झालेलं मस्तपैकी मेरिनेट केलेलं मटण टाकलं आहे. मटण हे अर्धा तास तरी साधारण मेरिनेट करावं. जर आपल्याकडे अर्धा तास नसेल तर 15-20 मिनटं केलं तरी चालतं. कांद्यावर छानपैकी आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण कुकरमध्ये घातलेलं नाही हे लक्षात घ्या. आपलं मटण हे पातेल्यातून छान शिजणार आहे. आणि त्याची एक ट्रिक सांगते तुम्हाला. आपण हे मटण परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात डायरेक्ट पाणी नाही टाकणार. गॅस अगदी मंद ठेवणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. त्यामुळे काय होतं आहे, मटण आपलं मस्त पटकन शिजणार आहे. आणि आपण जे मीठ मसाला वगैरे सगळं टाकलेलं आहे तो शिजत असतानाच मटणामध्ये छान मुरतो. मग हे बघा आपण पाणी टाकलेलं आहे. हे जसं गरम होत जाईल, आतमध्ये वाफ येईल, हे पाणी आपोआप गरम होत जाणार, ह्यालाही वाफ येणार. मग गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये टाकणार. आपण वाटण हे आधी टाकलेलं नाही हे पण लक्षात ठेवा. आता आपण हे मंद गॅस करून शिजत ठेवलेलं आहे. हे पातेल्यात टाकलेलं आहे तरी 15 ते 20 मिनटात पटकन शिजणार. आपलं मटण वाफेवर शिजते तोपर्यंत आपण वड्यांचं साहित्य बघूया. हे अर्धा किलो तांदूळ आहेत, धुवून सुकवलेले आहेत. पाव किलो चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ, सपाट आहे पूर्ण भरून नाही, ही पण उडीद डाळीपेक्षा कमी मूग डाळ आहे अर्धी वाटी. त्यानंतर आपण ह्या चमच्यानी 1 चमचा जिरं, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि अगदी अर्धा चमचा थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. चणा डाळ आपण भाजून घेणार आहोत, तांदूळ नाही भाजून घेतले तरी चालतात. साधारण थोडीशी गरम करून घेणार आहोत. उडीद डाळ, मूग डाळ, चणा डाळ हे सगळं साधारण भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण जिरं, धणे, बडीशेप हे पण वेगवेगळं थोडं भाजून घेणार आणि मेथीचे दाणे त्याच्यात तसेच ॲड करणार आहोत. ते नाही भाजले तरी चालतात. आणि हे सगळं जेव्हा आपण दळायला देतो तेव्हा साधारण भरडच दळायला सांगायचं. एकदम भरड पण नाही, पण एकदम बारीक पण नाही. 5 मिनटं आपली झालेली आहेत. हे बघा पाण्याला मस्त वाफ येते छान. आपण आतमध्ये भाजीत मटणामध्ये पाणी टाकलेलंच नाही आहे आपण, हेच पाणी. हे बघा उघडून बघा, छान मटणाला पण पाणी सुटतं वाफेवर. ह्याच्यामध्ये अजिबात आपण पाणी टाकलेलं नाही, आपोआप ते पाणी सुटलेलं आहे. आता हे जे आपण गरम पाणी वरती करत ठेवलेलं तेच पाणी आपण त्यात टाकणार आहोत. ही झटपट शिजण्यासाठीची ट्रिक्स आहे. पाणी अगोदर टाकायचंच नाही, नुसतं वाफेवर ठेवायचं आणि झाकण ठेवून त्या झाकणामध्ये पाणी. कुकरमध्ये शिजलेलं मटण आणि आपण असं शिजवलेलं मटण याच्या चवीमध्ये खूप फरक असतो. आता आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत वाटण. हे बघा आपलं वाटण पण छान असं कोरडंच होतं मस्तपैकी. हे वाटण आपण सगळं त्याच्यामध्ये टाकून म्हणजे त्याच्याबरोबरच वाटणही पूर्णपणे शिजून जातं. अगदी झटपट होतं, असं काही नाही. काही जण म्हणतात मटण शिजत नाही त्यामुळे ते कुकरमध्ये टाकायला लागतं. या पद्धतीने तुम्ही कराल तर पटकन शिजणार तुमचं मटण. हे बघा वाटण टाकलेलं आहे आपण. आता हे वाटण आपण भाजीच्या बरोबरच शिजत ठेवणार आहोत, पुन्हा झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरच. अजून काही आपलं मटण शिजलेलं नाही. 5 मिनटं आणखी ठेवल्यानंतर पूर्ण गाळ शिजणार आहे. आपण त्यामध्ये थोडं गरम पाणीच ॲड करणार आहोत, गार पाणी नाही. हे बघा आपण गरम पाणी करत ठेवलेलं आहे. वाटण टाकलेलं आहे आपण. वाटणाचं भांडंही धुवून टाकतो आपण, पण आपण गरम पाणीच टाकलेलं आहे, थंड पाणी अजिबात टाकलेलं नाही. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीला चव आणि तरी दोन्ही छान, तेलाचा छान तवंग येतो गरम पाणी टाकल्यामुळे. हे बघा जास्त पातळही नाही करायचं आपल्याला. शिजेस्तोवर हे पाणी पूर्ण आटून जाणार आहे. आता आपण त्याच्यावर पाणी नाही टाकणार. आता हे छान शिजू दे.
शिजल्यानंतर मस्त वरती तरी येईल आपली. पण जे वडे करणार आहोत ते थोडेसे आणखी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. साहित्य तेच, फक्त त्या वड्यांमध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी चिरलेली मिरची, थोडासा चिरलेला कढीपत्ता आणि थोडी चिरलेली कोथिंबीर. थोडेसे वेगळ्या पद्धतीचे वेगळे जिन्नस आणखी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. चला, हे बघा, हे आहे वड्यांचं पीठ. हे भरड असं दळून घेतलेलं आहे आपण. मी तुम्हाला सांगितलेलं भरडच दळायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकतोय थोडी हळद. चवीनुसार आपण त्यामध्ये टाकतोय मीठ. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत ही बारीक चिरलेली मिरची आहे. अगदी 1 ते 2 मिरच्या आहेत ह्या. हा चिरलेला कढीपत्ता, चिरलेली थोडी कोथिंबीर आहे. हे बघा, यानी चव मस्त बदलणार आहे थोडी आपली. आता आपण ह्या पिठामध्ये मीठ टाकले, हळद टाकले, चिरलेली बारीक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चिरलेला कढीपत्ता. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये 1 पळीभर तेल. आता हे आपण जे तेल ॲड केलेलं आहे ते पिठाला चोळून घ्यायचं आहे चांगलं. जास्त तेल नाही टाकायचं. जास्त तेल जर आपण टाकलं तर आपला तेलामध्ये वडा टाकल्यानंतर तो सुटणार म्हणजे त्याचा चुरा होणार किंवा तुटणार. आपण हे गरम पाण्यात भिजवणार आहोत, त्यामुळे तेल जास्त नाही टाकलं तरी चालतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आपण गरम पाणी वरून ओतणार आहोत, तो उकड घेऊन केले तरी पण ते चालतात. जशी आपण मोदकाच्या पाण्याला उकड घेतो पिठाला पाणी ठेवून, त्याच पद्धतीने या पिठालाही आपण उकड घेऊन करू शकतो. हे बघा, आपण सगळं कालवून घेतलेलं आहे. मीठ, हळद, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आता आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी मिक्स करणार आहोत. कालथीच्या ह्याने आपण ते मिक्स करून घेणार आहोत. अंदाज येतोच आपल्याला किती पाणी लागेल. आपलं पीठ भरभरीत असल्यामुळे ते पीठ गरम पाण्यामुळे छान फुगून येतं. हे बघा, मस्त वास सुटलेला आहे. धने, जिरे, बडीशेप, थोडीशी मेथी, सगळ्यांचा छान वास येतो पिठाला. आपण हे असं पीठ मस्त मळून घेणार आहोत. पीठ जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको. थंड पाण्याचा वापर करूच नका. गरम पाण्यातच आपण ते पूर्णपणे मळून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार आपण पाणी त्या पिठामध्ये ॲड करणार आहोत. चिव झालेलं आहे छान आपलं पीठ. आता ह्या पिठाचे आपण काय करणार आहोत, छोटे छोटे असे समान भागात गोळे करून घेणार आहोत. हे पीठ साधारण अर्धा तास तरी भिजवायला पाहिजे. आपण ह्याच्यावर झाकण घालून हे पीठ भिजत ठेवणार आहोत, किंवा पिशवीत ठेवलं प्लॅस्टिकच्या, पॉलिथिनच्या तरी चालतं. मस्त फुगून येतं पीठ आणखी. आणि त्यानंतर आपण त्याचे वडे करायला घेणार आहोत. हे पीठ आपण अर्धा तास डब्यामध्ये बंद करून ठेवलेलं. बघा तुम्ही, पीठ मस्त फुगून आलेलं आहे आपलं छान. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. तेल आपण कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. काहींना जाड आवडतात, काहींना पातळ आवडतात. आता ज्याला जसे पाहिजेत तसे आपण बनवू शकतो. हे बघा, मस्त पीठ आपलं मऊ मऊ छान झालेलं आहे. आता आपण ते थापायला घेऊया. असं बोटाने पण थापू शकता. थापण्यासाठी आपण प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, किंवा पत्रावळी जी असते आपली पळसाच्या पाण्याची ती घेतली तरी चालते. हे बघा, मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण आणखी कोथिंबीर वगैरे घातलेली आहे, त्यामुळे आणखी मस्त दिसत आहे. हा वडा आपला तयार.
शक्यतो वडा हा बोटांनी असा भाकरीसारखा थापला जातो, पण ही झटपट पद्धत आहे. आपण आता हा तेलामध्ये सोडतो आहे. मस्तपैकी टुमटुमीत फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. तळताना आपण गॅस थोडा कमी ठेवायचा. कमी ठेवल्यामुळे काय होतं, वरचा रंग तसेच आतून पण पूर्ण शिजला जातो. गॅस मोठा असेल तर वरचा पूर्ण रंग बदलतो तांबूस आणि आतून थोडा कच्चा राहतो, मग ते मऊ होतात. हे बघा मस्तपैकी झालेला आहे आपला हा. तोपर्यंत आपण हा दुसरा थापून घेतो आहे. याच पद्धतीने आपण हे सगळे थापून घेणार आहोत. मैत्रिणींनो, आपलं हे मटण बघा मस्त तरीवालं शिजून तयार आहे. आपण हे कुकरला लावलेलं नाही, असं जास्त पातेल्यात झाकण ठेवून शिजवलेलं आहे आणि पटकन शिजतं. अर्धा तास पण नाही लागत, 15 ते 20 मिनटात. आणि हे आपले वडे तयार आहेत. वड्यांचं पीठ आपलं तेच आहे, फक्त आपण त्याच्यामध्ये व्हेरिएशन एवढंच केलेलं आहे. कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता हे बारीक चिरून टाकल्यामुळे ते खूप छान लागतं दाताखाली आल्यावर. मैत्रिणींनो, चला आता आपण सर्व करूया आणि वाढायला घेऊयात. तुम्हाला जर माझी ही रेसिपीची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला मात्र नक्की विसरू नका. हे बघा मस्तपैकी आपलं मटण छान काळं वाटण आपण त्याला लावून तयार केलेलं आहे. आपण अगदी पातळ रस्सा देखील केलेला नाही किंवा एकदम सुकं पण केलेलं नाही. हे वेगळ्या पद्धतीचं आहे. खाऊन बघा, करून बघा, तुम्हाला नक्की चवीमध्ये फरक जाणवेल आणि खूप छान वाटेल तुम्हाला. हे तुम्ही पुन्हा पुन्हा ह्याच पद्धतीने करून बघा.